गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांचा आज वाढदिवस आहे. कित्येक वर्ष आपल्या सुरेल आवाजानं रसिकांना भुरळ घालणाऱ्या लता मंगेशकरांनी आज 93 वर्षामध्ये पदार्पण केलंय. आतापर्यंत 50,000 अधिक गाणी लता दिदींनी गायलेली आहेत. भारतरत्नसारखा सर्वोच्च पुरस्कार तसंच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डही त्यांच्या नावावर दाखल आहे. इंडस्ट्रीतल्या अनेक गायक गायिका लता दिदींना देवासमान मानतात. हिंजवडी ते शिवाजीनगर पुणे मेट्रो कामाचा शुभारंभ नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भूसंपादनाचा ऑनलाईन आढावा घेतला. गेल्या 3 ते 4 वर्षांचा कालावधी लोटला तरी अजूनही काम सुरू झालेलं नाहीये आणि 97% भूसंपादन झालेलं आहे. आता हे काम प्रत्यक्षात सुरू होईल. नवी मुंबईतल्या बेलापूर ते पेंधर या मार्गावर धावणाऱ्या मेट्रोसाठी केंद्रीय दूरसंचार विभागानं विद्युतीकरणाविषयक डायनॅमिक क्लिअरन्स प्रमाणपत्र दिलंय आणि त्यामुळे प्रवासी वाहतुकीसाठी एक मार्ग मोकळा झालाय अशी माहिती सिडको जनसंपर्क विभागानं दिली. दहिसर ओशिवरा वालभट या नद्या पुन्हा स्वच्छ सुंदर प्रवाही होणार आहेत. या नद्यांमध्ये जाणारं सांडपाणी अडवून त्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. नदीच्या दोन्ही बाजूंनी सर्व्हिस रोड तयार केले जाणार आहेत. या कामांसाठी पालिका 1,000 कोटी रुपये खर्च करणार आहे. राज्यातल्या 246 औषध दुकान विक्रीबंदीचे आदेश दिलेले आहेत. अन्न आणि औषध प्रशासनानं राज्यातल्या 3,500 दुकानांची तपासणी केली आणि नोंदणी न करताच अनेक जण औषध विक्री करत असल्याचं उघड झालंय. तर ग्राहकांनी सुद्धा सतर्कता बाळगण्याचं आवाहन एफडीएनं केलंय. मुंबई स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या सफाई कामगारांसाठी पालिका पूर्व उपनगरात 1,386 घरं बांधणार आहे. यामध्ये 300 चौरस फुटांची 1,270 घरं तर 600 चौरस फुटांची 116 घरं बांधण्यात येणार आहेत. यासाठी पालिका जवळपास 415 कोटींचा खर्च करणार आहे आणि याबाबत 2 प्रस्ताव स्थायी समितीच्या बैठकीमध्ये मंजुरीसाठी मांडले जातील. पुणे शहरातल्या महिला सुरक्षिततेसाठी बडी कॉप, पोलीस काका, पोलीस दीदी, दामिनी या योजना पुन्हा सुरू करण्याचे आदेश पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी दिलेत. आता महिलांच्या सुरक्षेला आणखी प्राधान्य दिलं जाणार आहे. तसंच रेल्वे, बस, गर्दीच्या ठिकाणी व्हिजिबल पोलिसिंगसाठी 17 पोलीस पथकांची स्थापना करण्यात आली. डोंबिवलीतल्या एमआयडीसी परिसरामध्ये डोंबिवली शहर मनसेतर्फे खड्ड्यांचे बॅनर लावण्यात आले. दरवर्षी रस्त्यांवर कोट्यवधी रुपये खर्च केले जातात मात्र खड्ड्यांची स्थिती जैसे थेचे. अनेकदा आंदोलनं करून स्वखर्चानं खड्डे बुजवून सुद्धा परिस्थिती बदलत नाही. अखेर डोंबिवलीमध्ये मनसेनं बॅनर लावून केडीएमसी प्रशासनाचा निषेध केला. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे